हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण आरूज किचनमध्ये गणपती बाप्पांच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहोत। आता गणपती बाप्पांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे काय तर मोदक। वेगवेगळे प्रकारचे मोदक तुम्ही याआधी बरेच खाल्ले असतील आणि बघितले असतील, पण आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून मोदक। तर कसे बनवायचे ते आपण बघून घेऊया। गव्हाचे मोदक बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण इथं गॅसवरती गरम करण्यासाठी एक कढाई ठेवून देऊया। आता कढाई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण अर्धी वाटी एवढं तूप टाकून घेऊया। तूप आपलं वितळलं की यामध्ये आपण एक वाटी एवढं गव्हाचं पीठ टाकूयात। आता गव्हाचं पीठ आपण टाकलेलं आहे ते आपल्याला कमी गॅसवरच लालसर असं रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। भाजण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागतो, 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे पीठ भाजण्यासाठी लागेल। आता कंप्लीट 7 मिनिटं झालेली आहे। तुम्ही बघू शकता पिठाचा कलर चेंज झालेला आहे। तुम्ही आता बघू शकता पिठाचा कलर आपला चेंज झालेला आहे, मस्त असा लालसर कलर या पिठाचा झालेला आहे। आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेले बदाम घालूयात, बारीक चिरून घेतलेले काजू पण घालूयात आणि घालूया अर्धी वाटी खोबऱ्याचा किस। आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। पुन्हा याला आपण 3 ते 4 मिनिटं असेच परतून घेऊया, म्हणजे खोबरं आपलं यामध्ये भाजलं जाईल आणि खोबऱ्याची टेस्ट खूप छान येईल। आता तुम्ही बघू शकता खोबरंही आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि ही कढई गॅसवरतून खाली घेऊयात। आता हे आपलं कढई गरम आहे तोपर्यंत यामध्ये आपण गूळ घालायचा आहे। जर हे मिश्रण आपलं थंड झालं तर यामध्ये गूळ आपलं व्यवस्थित मिक्स होणार नाही। आता इथे मी अर्धी वाटी एवढा गूळ चाकूने किसून घेतलेला आहे, म्हणजे यामध्ये तो पटकन मिक्स होईल। आता तो गूळ आपण यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता गूळ इथं चांगला मिक्स करून घेतलेला आहे। आपण यामध्ये 1 चमचा एवढी वेलची पावडर टाकून घेऊयात। आता वेलची पावडरही आपण मिक्स करून घेऊ आणि आता मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे, हाताने आपण व्यवस्थित मिक्स करूयात। तुम्ही बघू शकता जो गुळ आपला थोडा मोठा मोठा राहिलेला आहे तो आपण हाताने फोडून घेऊया आणि व्यवस्थित असा गुळ यामध्ये मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता थोडंसं मिश्रण मी हातामध्ये घेतलेलं आहे आणि याला प्रेस केलं तर याचा लाडू होत आहे, म्हणजेच आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे। जर तुमच्या मिश्रणाचा लाडू होत नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम करून तूप टाका किंवा गरम केलेलं थोडंसं दूध यामध्ये शिपडा, म्हणजे तुमचा मोदक व्यवस्थित होईल। आता आपण मोदक करून घेऊयात। मोदक बनवण्यासाठी मी इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे। हा साचा तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळून जाईल आणि खूप स्वस्तही असतो। आता मोदक बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण साच्याला तूप लावून घ्यायचं आहे। आता इथे मी तूप लावून घेतलेलं आहे। आता यावरती आपण थोडेसे पिस्त्याचे काप ठेवूयात, म्हणजे मोदक आपले दिसायला खूप सुंदर दिसतील। आता यावरती आपल्याला जे सारण आपण बनवलेलं आहे ते भरून घ्यायचं आहे। आता 3ही भागांमध्ये मी सारण भरून घेतलेलं आहे। हा साचा आता आपण बंद करूयात आणि बोटाने आपण हे सारण प्रेस करूयात। आता जितकं यामध्ये सारण बसेल तितकं सारण यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि अंगठ्याने प्रेस करायचे आहे। तर सारण तुम्ही यामध्ये गच्च भरलं नाही तर तुमचा मोदक तुटू शकतो आणि व्यवस्थित त्याच्या कळ्या डिझाईन येणार नाही। आता हे आपण उघडून बघूया। तुम्ही बघू शकता किती छान असा मोदक आपला तयार झालेला आहे। एकदा जर तुम्ही हे मोदक बनवले ना तर तुम्ही मावा मोदक तर विसरूनच जाल। तर एक मोदक इथं बनवून झालेला आहे, याच प्रकारे आपण बाकीचे मोदकही बनवून घेऊयात। गव्हाच्या पिठाचे मोदक इथं आपले रेडी झालेले आहेत। रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा।